Hello everyone, welcome back to our YouTube channel Math Foundation by Purva. या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम सेट 3 चे एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत. अरिथमॅटिक प्रोग्रेशन ह्या चॅप्टरवरचे सगळे व्हिडिओज आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशनच्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला ते सगळे व्हिडिओज बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या प्लेलिस्टची लिंक प्रोव्हाइड केली आहे. तुम्ही तिथं जाऊन सगळे व्हिडिओज बघून आधी कम्प्लीट करू शकतात आणि मग हा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण या व्हिडिओमध्ये आपण मागचे सगळे कन्सेप्ट यूज करणार आहोत. तर लेट्स स्टार्ट. फर्स्ट क्वेश्चन आहे, फाइंड द फोर्थ टर्म फ्रॉम द ए बी इन एन ए बी -11, -8, -5 आणि 49. तर आपल्याला या क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे, फाइंड द फोर्थ टर्म फ्रॉम एंड. सो एंडपासूनचा जो फोर्थ टर्म असेल त्याची आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. ई ऑफ 4 नाही, लास्ट ची जी व्हॅल्यू आहे त्याच्यापासून फोर्थ टर्म जी येईल त्याची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तर सोल्युशन बघू. सोल्युशनमध्ये सगळ्यात आधी आपल्याला फाइंड आउट करायचं असतं की फर्स्ट टर्म काय. ह्या अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये फर्स्ट टर्म कुठली येणार आहे, करेक्ट, ही -11. फर्स्ट टर्म रिप्रेझेंट करण्यासाठी आपण काय लिहितो, ए, विच इज इक्वल टू -11. आता स्टेप नंबर 2 मध्ये आपल्याला कॉमन डिफरन्स फाइंड आउट करायचं असतं. सो कॉमन डिफरन्स फाइंड आउट करण्यासाठी व्हॅल्यू आहे टी इक्वल टू T2 - T1. सो T2 ची व्हॅल्यू -8 आहे आणि T1 ची व्हॅल्यू -11 आहे. या दोघं पण व्हॅल्यू या इक्वेशनमध्ये पुट करणार. सो -8 - T1 ची व्हॅल्यू -11 आहे. जेव्हा असे मायनस साईन असतात तेव्हा ब्रॅकेट्स कन्सिडर करायची, म्हणजे आता बघा हा मायनस आणि मायनस काय होणार आहे, पॉझिटिव्ह. सो ब्रॅकेटने व्हॅल्यूज लगेच आपल्याला कळतात की काय येणार आहे, म्हणून -8 तसाच लिहिणार इथं आणि मायनस आणि मायनस प्लस होणार म्हणून +11 आलं. आता -8 + 11 आन्सर आहे 3. सो कॉमन डिफरन्स काय आला आहे, 3. आता स्टेप नंबर 3 आहे फाइंड द nth टर्म, कारण आपल्याला इकडं टर्म्स फाइंड आउट करायचे आहे आणि अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये आपल्याला ऑलरेडी nth टर्म म्हणजे जी लास्ट टर्म आहे ती दिलेली आहे 49. सो फॉर्म्युला बघू. ई ऑफ एन चा e ऑफ n इक्वल टू a प्लस ब्रॅकेटमध्ये n - 1 मल्टीप्लाइड बाय डी. नेक्स्ट स्टेपमध्ये a आणि d ची जी पण व्हॅल्यू आपण आता काढली ती पुट करू, म्हणून टी ऑफ n इक्वल टू a ची व्हॅल्यू काय येणार, -11 प्लस n - 1 तसंच्या तसं आणि d ची व्हॅल्यू येईल 3. सो टी ऑफ n ची व्हॅल्यू आपण a ची व्हॅल्यू आणि d ची व्हॅल्यू पुट केली. नेक्स्ट ई ऑफ एन ची व्हॅल्यू आहे आपल्याकडे प्रेझेंट, यस, अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये दिलेली आहे. हे बघा या अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये टी ऑफ एन ची व्हॅल्यू दिली आपल्याला, ती कुठली आहे, 49. तर आपण नेक्स्ट स्टेपमध्ये टी ऑफ एनच्या जागी काय पुट करणार, मग 49 विच इज इक्वल टू -11 आणि या 3 ने याला मल्टीप्लाय करणार तर आन्सर येईल 3n आणि या 3 ने या 1 ला मल्टीप्लाय करणार तर आन्सर येईल 3. आणि ही जी मायनस साईन होती ही आपण तसंच ठेवली. नेक्स्ट स्टेपमध्ये 49 तसंच, हा इकडं -11 आहे त्याला आपण ह्या साईडला घेणार तर तो काय होईल, +11 आणि अगेन हा -3 आहे, -3 पण या साईडला आला तर तो काय होणार आहे, +3 इक्वल टू 3n, करेक्ट. का आपण असं करतोय, कारण आपल्याला n ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे आणि n ची व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी जे आपण बाकीच्या व्हॅल्यूज आहेत त्या आपल्याला दुसऱ्या साईडला घ्यावं लागतं. ओके, आता 49 + 11 + 3 आन्सर येतं 63 विच इज इक्वल टू 3n. एन ची व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी हा 3 इकडं मल्टिप्लिकेशन आहे, इकडं जाऊन तो काय होणार, डिवाइडमध्ये. सो एन इक्वल टू 63 / 3. आता 63 / 3 आन्सर येणार आहे एन इक्वल टू 21. हे जेवढे पण कॅल्क्युलेशन्स मी करते ते मी पेपरच्या लास्ट पेजवर करत आहे आणि इथं फक्त आन्सर्स लिहिते. सो तुम्ही सुद्धा जे पण कॅल्क्युलेशन करणार तुम्ही एक रफ कॅल्क्युलेशन म्हणून एक पेजला नाव द्यायचं आणि हे सगळे कॅल्क्युलेशन्स तिथं करायचे. पेपरावर जिथं सॉल्व करताय तिथंच कॅल्क्युलेशन करायचे नाहीत. खूप घाण पेपर दिसतो आणि त्यामुळे एक्झामिनर सुद्धा असं होतं की यांनी ही घाण करून ठेवली एकाच पेजवर. सो नीट व्यवस्थित प्रॉब्लेम सॉल्व करा, एक एक स्टेपने सॉल्व करा, तिथंही तुमचे मार्क्स कट होणार नाही. ओके, आता इथं एनची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 21, राईट. आपल्याला फाइंड आउट काय करायचं होतं,
की फाइंड द लास्ट फोर्थ टर्म. बरोबर, आता लास्ट टर्म आहे आपले 21, त्याच्यानंतर त्याच्या आधी कुठली टर्म येईल, मग 20th टर्म, त्याच्या आधी येईल 19th टर्म, त्याच्या आधी येईल 18th टर्म. आपल्याला लास्टपासून फोर्थ टर्म फाइंड आउट करायची, म्हणजे ही लास्ट वाली, मग ही लास्ट फर्स्ट, ही लास्ट सेकंड, आणि ही लास्ट, म्हणजे लास्ट वन, लास्ट टू, लास्ट थ्री, आणि ही लास्ट वाली फोर्थ टर्म येणार आहे. बरोबर, सो आपल्याला कुठली टर्म फाइंड आउट करायची आहे, फाइंड द 18th टर्म. सो 18th टर्म फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला अगेन टी ऑफ एनचा फॉर्म्युला लागेल. टी ऑफ एन इक्वल टू ए प्लस एन मायनस वन मल्टीप्लाइड बाय डी. एची व्हॅल्यू आहे -11, टी इक्वल टू 3 आणि एन इक्वल टू 21. या थ्री व्हॅल्यूज आपल्याकडे आहेत, या तिघं पण व्हॅल्यूज या इक्वेशनमध्ये पुट करणार. सो टी ऑफ 18 इक्वल टू ए ची व्हॅल्यू -11 प्लस 18 -1 आणि डी ची व्हॅल्यू येणार 3. नेक्स्ट स्टेपमध्ये हा -11 सेम टू सेम तसाच राहणार, 18 -1 ची व्हॅल्यू काय होणार 17, सो 17 आणि मल्टीप्लाइड बाय 3. पुढच्या स्टेपमध्ये आपण 17 मल्टीप्लाइड बाय 3 याचं कॅल्क्युलेशन करणार. सो टी ऑफ 18 इक्वल टू -11 प्लस 17 मल्टीप्लाइड बाय 3 केलं तर किती आन्सर येतं, 51. नेक्स्ट टी ऑफ 18 इक्वल टू -11 प्लस 51, आन्सर इज 40. सो फोर्थ टर्म फ्रॉम द एंड इज 40. कळालं हा क्वेश्चन कसा सॉल्व्ह केला आपण? क्वेश्चन्समध्ये डाऊट असेल तर कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकतात की हा डाऊट आला आहे, तर तो मी सॉल्व्ह करून देईल. फक्त क्वेश्चन वाचताना व्यवस्थित लक्ष देऊन वाचायचं की काय सांगितलं आहे आपल्याला फाइंड आउट करायला. आपल्याला इथं लास्ट फोर्थ टर्म फाइंड आउट करायची होती, त्याच्यासाठी आधी आपण एन ची व्हॅल्यू काढली आणि एन वरून मग आपल्याला कळालं की लास्ट 14 फोर्थ टर्म येणार आहे टी ऑफ 18, आणि त्या टी ऑफ 18 ची व्हॅल्यू आपल्याकडे आली आहे 40. इथं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता सेकंड प्रॉब्लेम बघू आपण. सेकंड प्रॉब्लेम मी फाइंड आउट केला आहे की इन एन ए पी द 10th टर्म इज 46, सम ऑफ द 5th अँड 7th टर्म इज 52, फाइंड द ए पी. हा आहे ऍप्लिकेशन ऑफ ए पी मधला प्रॉब्लेम. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला असे प्रॉब्लेम्स लगेच समजतील. आपल्याला या प्रॉब्लेममध्ये काय दिलं आहे, 10th टर्म इज 46. सोल्युशन काढताना स्टेप नंबर 1 आपण करणार की 10th टर्म इज काय आहे 46. सो हे फाइंड आउट करण्यासाठी टी एनचा फॉर्म्युला यूज करावा लागेल, टी एन इक्वल टू ए प्लस एन मायनस वन मल्टीप्लाइड बाय डी. टी ऑफ 10 फाइंड आउट करायचं आहे कारण टी ऑफ 10 ची व्हॅल्यू 46 आहे. सो टी ऑफ 10 इक्वल टू ए ची व्हॅल्यू नाही आहे, एन मायनस वनच्या जागी काय येणार, एन ची व्हॅल्यू 10 आपण कन्सिडर केली, म्हणून 10 मायनस वन मल्टीप्लाइड बाय डी. नेक्स्ट याच्यामध्ये टी ऑफ 10 व्हॅल्यू काय आहे 46. सो इकडं आलं 46 इक्वल टू ए प्लस एन मायनस वन होतो 9 मल्टीप्लाइड बाय डी. सो वी गॉट इक्वेशन नंबर 1, 46 इक्वल टू ए प्लस 9 डी. सेम सेकंड आपण सेंटेन्स बघू. सेकंड सेंटेन्स दिलं होतं त्यांनी, सम ऑफ 5th अँड 7th टर्म इज 52. आता या सेंटेन्सवरून काय कळतं आपल्याला की सम ऑफ 5th आणि 7th टर्म, 5th टर्मला आपण कसं रिप्रेझेंट करतो टी ऑफ 5, आणि 7th टर्म कशी रिप्रेझेंट होते टी ऑफ 7. या दोघांचं जर ॲडिशन केलं तर किती येणार आहे 52. मी लिहून घेतलं 52. आता टी ऑफ 5 फाइंड आउट करण्यासाठी आपण कुठला फॉर्म्युला यूज करणार इन जनरल, ए प्लस एन मायनस वन मल्टीप्लाइड बाय डी, राईट. सो याच्यासाठी आपण एक फॉर्म्युला लिहू, ए प्लस एन मायनस वन मल्टीप्लाइड बाय डी. सेम टी ऑफ 7 साठी पण तो फॉर्म्युला यूज होणार. सो टी ऑफ 7 साठी पण आपण लिहू घेतला की ए प्लस एन मायनस वन मल्टीप्लाइड बाय डी इक्वल टू 52. आता या टी ऑफ 5 साठी हा फॉर्म्युला आहे. सो इथं एन ची व्हॅल्यू काय 5, म्हणून ही 5 आपण इथं पुट करणार. सो ए प्लस 5 मायनस 1 मल्टीप्लाइड बाय डी. हा फॉर्म्युला आपण कोणासाठी लिहिला होता, टी ऑफ 7. सो इथं एन ची व्हॅल्यू काय येणार, मग ही 7 व्हॅल्यू आहे ती आपण ह्या एनच्या जागी पुट करणार. सो आपलं इक्वेशन काय येणार, ए प्लस 7 मायनस 1 मल्टीप्लाइड बाय डी इक्वल टू हा 52. तसंच नेक्स्ट स्टेपमध्ये
फक्त एवढं कॅल्क्युलेशन करायचं आहे आपल्याला. सो 5 - 1 येणार 4D प्लस 7 - 1 6D इक्वल टू 52. हे जे ब्रॅकेट्स आहे हे आपण आता काढून घेऊ. सो ए प्लस 4D आणि प्लस ए प्लस 6D इक्वल टू 52. ब्रॅकेट्स का काढले आपण? कारण हा आणि हा ए सेम आहे, तर या दोघांचं ॲडिशन होऊ शकतं. येस, तो आन्सर येईल 2A. 4D आणि 6D हे दोघं पण DD आहे, या दोघांचं पण ॲडिशन होऊ शकतं. सो 4D प्लस 6D किती होतं? 10D इक्वल टू 52. सो आपल्याला मिळालं इक्वेशन नंबर 2. दोघं पण इक्वेशन लिहून घेऊ. फर्स्ट इक्वेशन राहणार आहे ए प्लस 9D इक्वल टू 46 आणि इक्वेशन नंबर 2 आहे 2A प्लस 10D इक्वल टू 52. हे दोन इक्वेशन्स आपल्याला मिळाले. आता दोघं इक्वेशन सॉल्व करण्यासाठी काय कंडिशन असते? की हा जो कुठला तरी व्हेरिएबल आहे याच्या पुढचा कोइफिशियंट सेम पाहिजे, तरच आपण ॲडिशन किंवा सब्ट्रॅक्शन करू शकतो. बरोबर? ऑलरेडी हे आपण चॅप्टर नंबर 1 बघितले आहे की कसे दोन इक्वेशन्स असतील तर ते सॉल्व्ह करायचे. बरोबर? आता आपण काय करू की हा जो फर्स्ट टर्म आहे याचा हा ए आहे, त्याच्या पुढचा व्हेरिएबलची व्हॅल्यू 1 आहे, त्याला आपण 2 करून घेऊ. म्हणजे या दोघीकडे 2 होऊन जाईल. आता 2 व्हॅल्यू करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? ह्या इक्वेशनला 2 मल्टिप्लाय. तर आपण काय करणार? मेक द कोइफिशियंट ऑफ 1 व्हेरिएबल सेम. आपण व्हेरिएबल कुठला चूज केला, एचं कोइफिशियंट आपण सेम करू, म्हणून त्याला मल्टिप्लाय 2 करणार. फक्त आपण एला 2 मल्टिप्लाय नाही करू शकत, आपल्याला पूर्ण इक्वेशनला करावं लागेल. म्हणून 2 × a प्लस 9 × 2 मल्टिप्लाइड बाय जे डी असेल ती इक्वल टू 46 × 2. आता 2 × a केलं तर येणार 2a. 9 × 2 किती होतं? 18. आणि हा डी तसाच, सो 18D आणि 46 × 2 आन्सर येतं 92. सो आपल्याला हा फर्स्ट इक्वेशनच्या जागी आपण कुठलं इक्वेशन पुट करणार? 2a प्लस 18D इक्वल टू 92. आता हे दोन पण इक्वेशन आपण जे पण फाइंड आउट केले त्यांना आपल्याला सॉल्व करावं लागेल. का सॉल्व करायचं आहे? कारण आपल्याला ए आणि डी या दोन व्हॅल्यूज पाहिजे आहे. म्हणून दोघं इक्वेशन लिहून घेतले. त्याच्यात ॲडिशन परफॉर्म करायची की सब्ट्रॅक्शन परफॉर्म करायची हे कसं फाइंड आउट करतात? ह्या दोघांच्या साईनवरून. जर या दोघांची साईन सेम असेल तर आपल्याला सब्ट्रॅक्शन करावं लागतं, आणि या दोघांची साईन जर डिफरन्स असेल तर आपल्याला ॲडिशन करावं लागतं. आता या दोघांची पण साईन सेम आहे तर आपण काय करणार? सब्ट्रॅक्शन. म्हणजे हे जे खालच्या व्हॅल्यूज आहे याच्या तिघांच्या पण साईन चेंज करणार. तर तिघांचे पण साईन आपण चेंज करू. आता 2a आणि -2a 0 येणार, म्हणून हे दोघं पण कट झाले. 18 - 10 किती होतं? 8D. तो इथं येणार 8D इक्वल टू 40. तो डीची व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी या 8 आपण इकडे डिवाइड करू. ई इक्वल टू 40/8 आणि डीची व्हॅल्यू काय येणार मग? 40/8 केला आन्सर येतं 5. तो डी इक्वल टू काय मिळालं? 5. आता डीची तर व्हॅल्यू मिळाली आणि नेक्स्ट व्हॅल्यू कोणाची फाइंड आउट करायची आहे? ए व्हॅल्यू. सो एची व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी पुट डी इक्वल टू 5 इन एनी इक्वेशन. कुठल्या पण इक्वेशन्स जे आपण फाइंड आउट केले त्याच्यामध्ये जर टीची व्हॅल्यू पुट केली तर आपल्याला ईची व्हॅल्यू पण मिळते. करेक्ट? सो इक्वेशन लिहून घेऊ. ए प्लस 9D इक्वल टू 46. मला ह्या इक्वेशनमध्ये डीची व्हॅल्यू पुट करायची. सो ए तसंच येणार. 9 × dच्या जागी काय पुट करणार आपण? 5 इक्वल टू 46. परत नेक्स्ट स्टेपमध्ये ए तसाच लिहिणार. 9 × 5 आन्सर किती येतं? 45 = 46. हा इथं प्लस 45 आहे, याला आपण दुसऱ्या साईडला जेव्हा घेऊ तेव्हा तो काय होणार? -45. म्हणून ए इक्वल टू 46 - 45 आणि 46 - 45 आन्सर येतं 1. सो बघा, एची व्हॅल्यू 1 मिळाली आणि डीची व्हॅल्यू आहे 5. फाइंड आउट काय करायचं होतं या इक्वेशनमध्ये? अरिथमॅटिक प्रोग्रेशन. सो जेव्हा आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशन फाइंड आउट करायचं असतं तेव्हा आपण फर्स्ट 4 टर्म्स फाइंड आउट करतो. फर्स्ट 4 टर्म म्हणजेच काय? T1, T2, T3 आणि T4. आता T1 कसा फाइंड आउट करणार? तर तुम्ही
जर याच्या आधी व्हिडिओ बघितले असतील तर आपल्याकडे ह्या सगळ्यांचे फॉर्म्युले आहेत. सो टी वन फाइंड आउट करण्यासाठी आपण टी वन इक्वल टू फॉर्म्युला ए आणि ए ची व्हॅल्यू किती आहे 1. सो इथं ए टी वन ची व्हॅल्यू आली 1. सेम टी टू, टी टू साठी फॉर्म्युला काय आहे ए प्लस बी. आता ए ची व्हॅल्यू पुट करणार 1, टी ची व्हॅल्यू पुट करणार 5 आणि 1 + 5 आन्सर येतं 6. सेम टी थ्री साठी फॉर्म्युला काय आहे ए प्लस 2d. व्हॅल्यूज पुट करणार ए ची आली 1, 2 × d ची व्हॅल्यू आली 5. सो 2 × 5 आन्सर येतं 10. सो 1 + 10 = 11. टी फोर ची व्हॅल्यू आहे ए प्लस 3d. पुट करा व्हॅल्यू ए ची व्हॅल्यू आली 1, 3 × d ची व्हॅल्यू काय येणार 5. सो 1 + 3 = 15. सो 1 + 15 आन्सर इज 16. अरिथमेटिक प्रोग्रेशन काय आलं मग 1, 6, 11, 16 and so on. हा प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह झाला. हा प्रॉब्लेम खूप सिम्पल होता पण आपल्याला एक एक स्टेपने तो सॉल्व्ह करावा लागतो तेव्हा आपल्याला तो असं वाटतं की सिम्पल आहे. जर तुम्ही फर्स्ट स्टेपमध्येच सगळं सॉल्व्ह करायला गेला तर मे बी तो तुम्हाला डिफिकल्ट वाटू शकतो. म्हणून छोट्या छोट्या स्टेपने प्रॉब्लेम सॉल्व्ह करा म्हणजे लास्टमध्ये तुम्हाला एक्झॅक्ट आन्सर पण मिळतं आणि इथं कुठलाही हाफ मार्क्ससुद्धा कट होणार नाही तुमचा जर तुम्ही अशा वेने सॉल्व्ह केलं तर. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आपण क्वेश्चन नंबर 5 बघणार आहोत. तर क्वेश्चन नंबर 5 आहे 2 APs आर गिवन. तर फर्स्ट AP आपल्याला काय दिलं आहे 9, 7 and 5. सेकंड AP आपल्याला दिलं आहे 24, 21 and 18. इफ nth टर्म ऑफ बोथ द प्रोग्रेशन आर इक्वल देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ n अँड nth टर्म. हा जो प्रॉब्लेम आहे हा याच्या आधीचे आपण जेवढे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आहे त्याच्यापेक्षा थोडा डिफरंट प्रॉब्लेम आहे. तर तो कसा सॉल्व्ह करायचा आणि आपण एकदम सिम्पल वेने सॉल्व्ह करणार आहोत. तर आपण सोल्युशन बघू. सोल्युशनमध्ये सगळ्यात आधी आपण लिहिणार की फर्स्ट AP काय दिलं आहे आपल्याला 9, 7 and 5. आता फर्स्ट अरिथमॅटिक प्रोग्रेशनसाठी आपण काय काय फाइंड आउट करू शकतो. तर सगळ्यात आधी आपण फाइंड आउट करणार फर्स्ट टर्म. सो ह्या अरिथमॅटिक प्रोग्रेशनचं फर्स्ट टर्म काय आहे 9. म्हणून ए इक्वल टू येणार 9. स्टेप नंबर 2 कॉमन डिफरन्स फाइंड आउट करावा लागेल आणि कॉमन डिफरन्सचा काय फॉर्म्युला आहे टी टू मायनस टी वन. सो डी इक्वल टू टी टू ची व्हॅल्यू काय येणार या अरिथमॅटिक प्रोग्रेशनवरून 7 आणि टी वन ची व्हॅल्यू येणार 9. सो व्हॅल्यू पुट करेल तर उत्तर येईल 7 − 9 = −2. स्टेप नंबर 3 आहे फाइंड द nth टर्म. nth टर्म फाइंड आउट करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला फॉर्म्युला माहिती पाहिजे. सो फॉर्म्युला आहे टी एन इक्वल टू ए प्लस एन मायनस 1 × d. सो टी एन इक्वल टू ए प्लस एन मायनस 1 × d. या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला काय काय टाकू शकतो आपण ए ची व्हॅल्यू 9 आणि डी इक्वल टू मायनस 2. सो या दोघं पण व्हॅल्यूज आपण या फॉर्म्युल्यामध्ये पुट करणार. तर टी एन इक्वल टू 9 प्लस एन मायनस 1 × d ची व्हॅल्यू आली मायनस 2. राईट, पुढच्या स्टेपमध्ये टी एन इक्वल टू 9 प्लस हा मायनस 2 याला मल्टीप्लाय होणार एनला तर आन्सर येणार −2n. अगेन हा −2 आपण या 1 मल्टीप्लाय पण करणार तर मायनस साईन ही जी होती ती आपण तशीच लिहिली आणि −2 × 1 आन्सर आला −2. नेक्स्ट स्टेपमध्ये 9 मायनस आणि प्लस किती होणार आहे प्लस मायनस होतो साईन नेहमी मायनस सो −2n. अगेन हा −- का होणार आहे प्लस सो +2. पुढच्या स्टेपमध्ये येणार टी एन इक्वल टू 9 + 2. सो 9 + 2 काय येतं 11 आणि हा −2n तसंच. तर आपल्याला इक्वेशन नंबर 1 ह्या फर्स्ट अरिथमॅटिक प्रोग्रेशनवरून मिळाला. आता सेकंड अरिथमॅटिक प्रोग्रेशन काय दिलं आहे 24, 21 and 18. आत्ता आपण जेवढ्या पण स्टेप परफॉर्म केल्या सेम स्टेप इथं पण परफॉर्म करायचे. तर स्टेप नंबर 1 फर्स्ट ए इक्वल टू काय येणार 24. सो ए ची व्हॅल्यू आली 24. स्टेप नंबर 2 डिफरन्स. डिफरन्स फाइंड आउट करण्यासाठी फॉर्म्युला काय आहे ई इक्वल टू टी टू मायनस टी वन. सो टी टू ची व्हॅल्यू 21 येणार आणि टी वन ची व्हॅल्यू 24. सो 21 − 24 किती येतं −3. स्टेप नंबर 3 फाइंड द nth टर्म.
सिंपल nth टर्म फॉर्मुला साठी कुठला फॉर्मुला आहे, pn इक्वल टू a प्लस एन मायनस वन मल्टीप्लाइड बाय डी. इची व्हॅल्यू 24 आणि डी ची व्हॅल्यू मायनस 3 या इक्वेशन मध्ये टाकू, तर tn इक्वल टू 24 प्लस एन मायनस वन मल्टीप्लाइड बाय डी ची व्हॅल्यू आली मायनस 3. सेम अगेन पुढच्या स्टेपमध्ये pn इक्वल टू 24 प्लस हा मायनस 3 मल्टीप्लाइड बाय एन केलं तर मायनस 3 एन आला, एनएस साईन तसंच, परत हा मायनस 3 जेव्हा 1 मल्टीप्लाय होईल तेव्हा आन्सर येणार मायनस 3. तुम्ही ते ब्रॅकेटमध्ये लिहून घेतला. नेक्स्ट याच्यात टी एन इक्वल टू 24 तसाच मायनस आणि प्लस किती होणार आहे, मायनस, सो मायनस 3 एन. अगेन मायनस आणि मायनस काय होणार, पॉझिटिव्ह, सो प्लस 3. 24 प्लस 3 आन्सर काय येणार 27 आणि मायनस 3 एन तसाच. सो परत इक्वेशन नंबर 2 मिळालं. आता आपल्याकडे दोन इक्वेशन आहे, राईट, फर्स्ट इक्वेशन आणि सेकंड इक्वेशन. नेक्स्ट आपल्याला काय, त्यांनी एक सेंटेन्स दिलं होतं, इफ nth टर्म ऑफ बोथ द प्रोग्रेशन आर इक्वल. सेंटेन्स वाचणं आणि ते त्या आपण जे सॉल्व्ह करतो त्याच्यामध्ये आणणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यांनी सेंटेन्स दिलं होतं की इफ nth टर्म ऑफ बोथ प्रोग्रेशन आर इक्वल, मग आपण काय लिहून घेणार की nth टर्म ऑफ द फर्स्ट एपी आहे इक्वल टू nth टर्म ऑफ सेकंड एपी. आता nth टर्म ऑफ फर्स्ट एपी आपण काय काढला, जो इक्वेशन नंबर फर्स्ट होता तो होता, करेक्ट, सो तो इथे लिहून घेणार, विच इज इक्वल टू 11 मायनस 2n. आणि nth टर्म ऑफ सेकंड एपी काय फाइंड आउट केला आहे, जो सेकंड इक्वेशन होता, इक्वल टू 27 मायनस 3n, बरोबर. आता बघा, हा n आणि हा n हे दोघं पण एका साईडला पाहिजे आणि हा 11 आणि हा 27 हे एका साईडला पाहिजे, तर काय करणार पुढच्या स्टेपमध्ये, 11 हा 27 या साईडला येणार तर तो मायनस होईल, तर मायनस 27 इक्वल टू मायनस 3n तसंच या साईडला राहू दिला, आणि हा जो मायनस 2n होता याला आपण ह्या साईडला घेतलं तर आन्सर आला प्लस 2n. 11 मायनस 27 किती येतं, मायनस 16, आणि मायनस 3n प्लस 2n काय येणार आहे, मायनस n. मायनस मायनस साईन दोघीकडून कट झाली तर n इक्वल टू आलं 16, बरोबर. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला nth टर्म फाइंड आउट करायची होती. इक्वेशन आपल्याला ज्या क्वेश्चनमध्ये काय दिलं होतं की n ची व्हॅल्यू पण फाइंड आउट करा आणि nth टर्म पण फाइंड आउट करा. सो n ची व्हॅल्यू 16 तर मिळाली. आता टी एन फाइंड आउट करण्यासाठी ही n ची व्हॅल्यू जे आपल्याला दोन इक्वेशन मिळाले होते त्याच्यापैकी कुठलाही एका इक्वेशनमध्ये टाकायचं आहे. सो आधी तर आपण इक्वेशन लिहून घेणार कुठलं तरी एक, तर मी चूज केलं इक्वेशन नंबर 1, ई एन इक्वल टू 11 मायनस 2n. मग n ची व्हॅल्यू जी 16 आहे ती आपण इथं पुट करणार, तर ई एन इक्वल टू काय येईल मग, 11 मायनस 2 मल्टीप्लाइड बाय 16. सो टी एन इक्वल टू हा 11 परत तसाच, आणि 2 मल्टीप्लाइड बाय 16 किती येणार, 32, सो मायनस 32, आणि 11 मायनस 32 किती येतं, मायनस 21. सो इथं हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला आणि आपल्याला व्हॅल्यूज काय मिळाल्या, की व्हॅल्यू ऑफ n इज 16 अँड nth टर्म इज मायनस 21. सो दोघं पण व्हॅल्यूज आपण काढल्या. हा प्रॉब्लेम मे बी थोडा ट्रिकी वाटू शकतो तुम्हाला, कारण तुम्ही त्याची प्रॅक्टिस केली नाही आहे. एक दोनदा जर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर तुम्हाला हा पण खूप इझी वाटेल. सो ह्या प्रॉब्लेममध्ये काय दिलं होतं ॲक्च्युली, की दोन आपल्याला अरिथमॅटिक प्रोग्रेशन दिले होते आणि त्याच्यावरून एनची व्हॅल्यू पण काढायची आणि टी एनची व्हॅल्यू पण काढायची. तो सिंपल आपण दोन इक्वेशन केले आणि ते दोन इक्वेशन सॉल्व्ह करून आपण एन इक्वल टू 16 आणि nth टर्म मायनस 21 फाइंड आउट केलं. याचा नेक्स्ट जो व्हिडिओ येणार आहे त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बाकीचे उरलेले जे प्रॉब्लेम्स आहेत, 3 जे मेन इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करणार आहोत. तर स्टे ट्यून्ड आणि याचा नेक्स्ट व्हिडिओसुद्धा बघा तुम्ही, कारण जे एक्झाममध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते मी या पुढच्या क्वेश्चनमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. तर कंटिन्यू रहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा.